गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. आज आपण बोलणार आहोत न्यू टॉपिकवर कोल्ड अँड कफ. आता थंडीचा मौसम आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही बाहेर जाता. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला सर्दी होण्याची शक्यता असते. सर्दीमुळे तुम्हाला फीवर येण्याची शक्यता असते. ज्या वेळेला बाहेर गेल्यानंतर थंड वातावरणात नाकातून शिंका येतात, वॉटरी डिस्चार्जेस पाणी वाहतात, पाणी वाहत नाकातून, डोळ्यातून पाणी वाहतं, डोकं जड होतं, एकदम हलकासा फीवर येतो. त्यावेळेला आपण सर्दी झाली असं समजतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असताल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण पाहणार आहोत काही होमिओपॅथिक रेमेडीज फॉर कोल्ड अँड कफ. फर्स्ट जी रेमेडी आहे अर्सेनिकम अल्बम. ही रेमेडी कधी देतात? ज्या वेळेला सर्दी होते, सर्दीमध्ये एकदम नाकातून वॉटर डिस्चार्ज वाहतात, नाकातून पाणी वाहतं, डोळ्यातून पाणी वाहतं, डोकं जड वाटायला लागतं, हेडेक होतो, डोकं दुखायला लागतं, जे एकदम ॲग्रिवेशन मिडनाईटला होतं. त्यावेळेला आपण अर्सेनिक अल्बम ही रेमेडी लागू पडते. नेक्स्ट हिपारसल्फ. एकदम वातावरणामध्ये बदल होतो, चेंज वातावरण होतं, त्या एकदम चेंज वातावरण झाल्यामुळे एकदम तुम्हाला सर्दी होते, एकदम डोकं जड होतं. एखादे थंड काही खाल्ल्यानंतर तुम्हाला एकदम त्रास होतो, थ्रोट इन्फेक्शन होतं. त्याला तुम्ही हिपारसल्फ रेमेडी लागू पडते. नेक्स्ट अलियम सेफा. जेव्हा तुमच्या नाकातून पाणी येतं, डोळ्यातून पाणी येतं, त्यावेळेला तुम्ही अलियम सेफा रेमेडी घेऊ शकता. नेक्स्ट ज्या वेळेला नाकामध्ये एकदम घट्ट, एकदम व्हाईट, पिवळसर किंवा हिरवट अशा प्रकारे घट्ट अशी सर्दी तयार होते, तिथे वॉटरी नसते, एकदम घट्ट अशी तयार होते, त्यावेळेला तुम्ही पल्साटीला ही रेमेडी घेऊ शकता. नेक्स्ट ज्या वेळेला एकदम थंडीमध्ये जाता, अचानकच तुम्ही थंडीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्दी होते, त्याला तुम्ही ॲक्युनाइट ही रेमेडी घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जेलसिबम ही रेमेडी घेऊ शकता. अशा प्रकारे काही होमिओपॅथिक रेमेडीज आहेत कोल्ड अँड कफसाठी, तर तुम्ही घेऊ शकता. थँक्स फॉर वॉचिंग.